नमस्कार, IFN मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। बेल आयकॉनवर क्लिक केल्यावर तुम्हाला माझ्या सगळ्या नवीन रेसिपीचा अपडेट मिळणार आहे। आज मी तुम्हाला दाखवते कॉर्न आणि कॅप्सिकमचा पुलाव। सुरुवात करूया। गॅस सुरू करूया। आपण इथे घेतोय 1 टेबलस्पून बटर आणि जेव्हा आपण बटर यूज करतो त्यावेळेला आपण इकडे घेणार आहोत 1 टेबलस्पून ऑइल। 1 ते 2 टेबलस्पून ऑइल घेऊया। बटर वितळलं की त्याच्यामध्ये आपण घालतोय सुक्या लाल मिरच्या घेतल्यात आपण 3, त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत। इथे आपण वेगवेगळ्या रंगाच्या सिमला मिरची घेतलेल्या आहेत। आपण घालूया येलो कलरची, त्याच्यानंतर ग्रीन, रेड आणि आपण इथे घेतलंय कॉर्न। कॉर्न आपण इकडे उकडून घेतलेला आहे, साधारण 1 वाटी आहे आपण। आणि आता हे मिक्स करायचं आहे। इतकं हे कलरफुल आणि छान दिसतं। आता हे तुम्ही नुसतं बटरवर घालून असं नुसतंही खाऊ शकतात, थोडंसं होऊन द्यायचंय। आपण ह्यात घालूया मिक्स हर्ब्स। 1 टेबलस्पून घेतोय, त्यानंतर 1 टीस्पून काळी मिरी पावडर आणि आपण लिंबाचा रस घेतलाय, तो इथे अर्ध्या लिंबाचा रस पिळणार आहोत। आणि थोडंसं आता सगळं परतून घ्यायचंय। मीठ घालूया चवीप्रमाणे आणि छान परतून घ्यायचंय। आणि पूर्णपणे शिजवायचं नाहीये, कॉर्न आपले शिजलेलेच आहेत। 5 मिनिटं वाट बघूया। आता आपण काय करूया, हा राईस जो आपण शिजवून घेतलेला आहे तो घालायचा आहे, मिक्स करायचंय। असं टेम्पटिंग वाटतं ना, इतका सुंदर दिसतोय ना हा राईस। त्याच्यावर कोथिंबीर घालूया आणि फक्त 1 वाफ येऊन द्यायची आहे। आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं वाट बघूया। 5 मिनिटं वाट बघायची। बघूया वाफ आली आहे का? छान स्टीम आलेली आहे। आपण गॅस बंद करूया आणि आता हा काढून घेऊया। कॅप्सिकम आणि कॉर्नचा पुलाव तयार आहे। तुम्ही ही रेसिपी करून बघायची आणि आवडणारच लाईक आणि शेअर करायचंय आणि IFN मराठीला सबस्क्राइब करायचंय।